बॉलीवुड गायक सोनू निगम के पिता आगम कुमार निगम के घर हुई चोरी। आपको बता दें, मुंबई पुलिस ने कोल्हापुर से आरोपी को गिरफ्तार कर लिया है। गिरफ्तार आरोपी का नाम रेहान है। गिरफ्तार आरोपी के पास से पुलिस ने 70,70,000 रुपए रिकवर किए हैं। आपको बता दें कि आगम निगम के घर से 72,00,000 रुपए की चोरी हुई थी, जिसके बाद उनके पिता ने मुंबई के ओसीवारा पुलिस में मामला दर्ज कराया था। इस वक्त एक बड़ी खबर आपको बता रहे, आरोपी गिरफ्तार हो गया है, जिसका नाम रेहान है। 22 मार्च रोजी कुमारी निकिता निगम या संगीत गायक सोनू निगम यांच्या भगिणी आहेत, त्यांच्या तक्रारीवरून ओशिवारा पोलीस स्टेशन येथे घरफोडीचा एक गुन्हा दाखल करण्यात आला। यामध्ये सोनू निगम जे गायक आहेत त्यांच्या वडिलांच्या घरी तब्बल 72,00,000 रुपये कॅश होती, त्याची चोरी घरफोडी झाली अशी माहिती होती। यावरून ओशिवारा पोलीस स्टेशनने तपास सुरू केला। त्या तपासामध्ये दरम्यान असं आढळलं की त्यांच्याकडे एक ड्रायव्हर होता कामाला, ज्याने एक तब्बल 8-9 महिन्याआधी जॉब सोडला होता। तर प्राथमिकदृष्ट्या त्यावरती संशय आला। त्या ड्रायव्हरचा पोलिसांनी 2 दिवस शोध घेतला आणि त्यानंतर त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली। गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आला। पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान त्यांनी पैसे यामधले जे चोरले होते ते कुठे लपवले त्याची माहिती दिली। त्यानुसार आज ओशिवरा पोलीस स्टेशनची टीम ही कोल्हापूर येथे गेली व सदर आरोपी याच्याकडून तब्बल 70,00,000 रुपये यामध्ये आतापर्यंत पोलिसांनी रिकवर केलेले आहेत। यासोबत इतर कोणी आरोपी होते किंवा याला कोणी मदत केली का, याचा पुढील तपास ओशिवरा पोलीस स्टेशन करत आहे। सध्या त्याला 9 दिवसाची न्यायालयीन कोठडी पोलिसांनी 6 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे आणि याचा तपास करता याच्यावरती आधी 2 गुन्हे दाखल आहे। एक कोल्हापूरलाच एक गुन्हा दाखल आहे, यामध्ये चोरीचा गुन्हा होता, मोटरसायकल चोरीचा, यामध्ये त्याला शिक्षा लागली होती त्यावेळेस। तसंच 2020 साली सांताक्रूज पोलीस स्टेशनच्या हद्दीतसुद्धा एक फसवणुकीचा प्रकार त्याने केला होता, त्याबद्दल त्याच्यावरती गुन्हा दाखलेला आहे।